Hello everyone. This is the lecture on topic states of matter, gas and liquid state. Today we will discuss for three different terms. First one is the vapor pressure, then surface tension, and last one is the viscosity. Okay, so first of all, vapor pressure. I already told you what is vapor, then vapor pressure, saturated vapor pressure, and aqueous tension. Okay, so vapor means what? Vapor is a gas which is in contact with the same liquid substance. ओके, व्हेपर म्हणजे काय असतात की गॅस फॉर्म झालेला असतो त्या लिक्विडच्या सरफेसवरती, त्याला आपण व्हेपर असं म्हणतो. आणि त्या व्हेपरने जो एक्झर्ट केलेला प्रेशर असतो त्याला व्हेपर प्रेशर असं म्हणायचं. सपोज एका कंटेनरमध्ये लिक्विड घेतलेलं आहे, थोड्या वेळाने काय होईल, त्याच्यामधलं जे वॉटर आहे, लिक्विड आहे, त्याचं इव्हॅपोरेशन व्हायला स्टार्ट होईल. ओके, इव्हॅपोरेशन होतं आहे म्हणजेच काय होतं आहे, वॉटर जे आहे तुमचं ते लिक्विड स्टेटमध्ये कन्व्हर्ट, वॉटर जे आहे ते तुमचं गॅसियस स्टेटमध्ये कन्व्हर्ट होतं आहे. बरोबर, थोड्या वेळाने ते वर जे व्हेपर फॉर्म होणार आहेत ते कंडेन्स होऊन ज्यावेळी ते कूल होतील त्यावेळी ते काय होतील, कंडेन्स व्हायला स्टार्ट होईल आणि परत बॅक टू दी कंटेनर येतील. ओके, मग एक वेळ अशी येईल की रेट ऑफ इव्हॅपोरेशन अँड रेट ऑफ कंडेन्सेशन विल बी इक्वल. ओके, अँड दॅट टाइम द व्हेपर exerts a pressure which is called as saturated vapor pressure. ज्यावेळी रेट ऑफ इव्हॅपोरेशन अँड रेट ऑफ कंडेन्सेशन सेम असतो, इक्वल असतो, त्यावेळी जो प्रेशर एक्झर्ट केलेला असतो बाय द व्हेपर इन इक्विलिब्रियम विथ द लिक्विड इज नोन ॲज सॅच्युरेटेड व्हेपर प्रेशर और सिम्पली व्हेपर प्रेशर. ओके, सो दिस इज अबाउट व्हेपर प्रेशर. व्हेपरने एक्झर्ट केलेला प्रेशर म्हणजे काय असणार आहे, व्हेपर प्रेशर, किंवा त्याला सॅच्युरेटेड व्हेपर प्रेशर असं सुद्धा म्हणतात किंवा सिम्पली व्हेपर प्रेशर. द व्हेपर प्रेशर ऑफ वॉटर इज ऑल्सो कॉल्ड ॲक्वियस टेन्शन. ओके, ॲक्वियस टेन्शन या टर्मबद्दल आपण एक्स्ट्रा माहिती लास्ट लेक्चरमध्ये घेतलेलीच आहे. ॲक्वियस टेन्शन म्हणजे काय, तर जर व्हेपर प्रेशर ऑफ वॉटर असेल, वॉटरच्या व्हेपर प्रेशरने जर एक्झर्ट केलेला प्रेशर असेल तर त्याला आपण ॲक्वियस टेन्शन असं म्हणतो. Here is the schematic representation of vapor pressure of a liquid. Okay, so how to calculate or measure the vapor pressure of liquid by using mercury manometer. See here, in this this is a closed vessel. Okay, in which beaker contains a liquid. Here arrow indicates formation of vapor and again they back to the container by condensation process. Okay, so here is the mercury manometer and it measures the vapor pressure of formed vapor. ओके, इथे अशा प्रकारे तुम्हाला व्हेपर प्रेशर मेजर केलेला दाखवलेला आहे. तर हे मॅनोमीटर यूज करून काय केलं जातं, व्हेपर प्रेशर ऑफ अ लिक्विड मेजर केला जातो. ओके, सो दिस इज अ डायग्राम. इथे क्लोज कंटेनर घेतलेलं आहे. क्लोज कंटेनर का घेतलेलं आहे, तर ते जे व्हेपर फॉर्म होतात ते ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होऊ नये, आपल्याला मेजर करता आला पाहिजे प्रेशर, म्हणून हे क्लोज कंटेनर घेतलेलं आहे, वेसल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक बीकर ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये लिक्विड आहे. ते लिक्विड इव्हॅपोरेट व्हायला स्टार्ट झालं की काय होणार आहे, व्हेपर्स फॉर्म होणार आहेत आणि ते व्हेपर्स थोड्या वेळाने परत बॅक येणार आहेत आणि परत त्याचं लिक्विडमध्ये कन्व्हर्जन होणार आहे. आणि एक वेळ अशी येईल की रेट ऑफ कंडेन्सेशन अँड रेट ऑफ इव्हॅपोरेशन विल बी equal and that time the pressure exerted by the vapors is known as saturated vapor pressure or vapor pressure or also aqueous tension. Okay, then second term is surface tension. Many phenomena such capillary rise of liquid, spherical shapes of liquid drops are due to the property of liquids called surface tension. तुम्हाला माहिती आहे कॅपिलरी राईज ऑफ लिक्विड, कॅपिलरी राईज ऑफ लिक्विड म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल आपण ज्यावेळी दिवा वगैरे लावतो, दिवा लावतो किंवा वात लावतो
त्यावेळी काय होतं बघा, आपण वात जी कापसाची असते ती डीप करतो ऑइलमध्ये, तेलामध्ये, बरोबर ना. पण ते तेल जे असतं ते हळूहळू त्या कापूसमधून पास होत असतं आणि हीट किंवा फ्लेम बर्न होते. ओके. तर ते काय होतं की तेल जे आहे ते हळूहळू कापसामधून वरवर जातं आहे किंवा पास होतं, त्याला आपण कॅपिलरी ॲक्शन असं म्हणतो, कॅपिलरी राईज ऑफ लिक्विड असं. त्याच्यानंतर स्पेरिकल शेप असेल लिक्विड ड्रॉप्सचा. या सगळ्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या सरफेस टेन्शन या प्रॉपर्टीवरती डिपेंड आहेत. मग सरफेस टेन्शन म्हणजे काय? तर सरफेस ऑफ अ लिक्विड ॲक्ट ॲज अ स्ट्रेच मेम्ब्रेन. एखाद्या लिक्विड ड्रॉप्सचा सरफेस जो असेल तो काय स्ट्रेच केलेलं मेम्ब्रेन असतं तसं ॲक्ट होतं. The particles in the bulk of liquid are uniformly attracted in all direction and the net force acting on the molecules present inside the bulk is zero. But the molecules at the surface experiences a net attractive force towards the interior of the liquid, or the force acting on the molecule on the surface are imbalanced. Therefore, liquids have a tendency to minimize their surface area. You can better understand all these sentences or all this concept by observing this diagram. Okay, observe this diagram. Okay, here is a container which contains liquid, and here two types of drop are shown. Okay, one is inside the liquid and one is the on the surface of liquid. Okay, observe here. इथे बघा, एक हा जो पूर्ण ड्रॉप आहे तो कसा दाखवलेला आहे, पूर्ण बल्कमध्ये आहे किंवा आतमध्ये आहे, वॉटरच्या गाभ्यात आहे असं म्हणूया आपण. ओके. आणि हा जो एक ड्रॉप आहे तो कसा आहे, इथे लिक्विडच्या सरफेसवरती आहे. ओके. तर त्यांनी काय सांगितलं की एखादा वॉटर ड्रॉपचा जो एरिया असतो तो स्ट्रेच मेम्ब्रेन म्हणून ॲक्ट होत असतो. म्हणजे जे इथे जो वॉटर मॉलिक्यूल असतो सेंटरला, तो काय करणार आहे, अशा प्रकारे फोर्स एक्झर्ट करणार आहे किंवा हे जे सरफेसवरती वॉटर ड्रॉप प्रेझेंट असणार आहेत त्यांना ते काय करणार आहेत, स्वतःकडे अट्रॅक्ट करणार आहेत. आणि जे सेंटरला जे फोर्स प्रेझेंट असणार आहे ते कसं असणार आहे, झिरो असणार आहे. आणि सरफेसवरती कसं असणार आहे, जास्त फोर्स ॲक्ट होणार आहे, बरोबर. मग अशा प्रकारे ते एक स्ट्रेच मेम्ब्रेन म्हणून ॲक्ट होत असतं. आणि जे मॉलिक्यूल सरफेसवरती प्रेझेंट असतात त्यांच्यावरती एक प्रकारचं नेट ॲट्रॅक्टिव्ह फोर्स एक्झर्ट करत असतं टुवर्ड्स द इंटेरियर ऑफ द लिक्विड, or the force acting on the molecules on the surface are imbalance. आणि ते फोर्स जे असतं ते इम्बॅलन्स असतं सरफेसवरती. अँड देअरफॉर लिक्विड्स हॅव अ टेंडन्सी टू मिनिमाइज देअर सरफेस एरिया. त्यामुळे त्या लिक्विडला अशी टेंडन्सी असते की ते त्यांचा सरफेस एरिया काय करू शकतात, कमी करू शकतात. बघा, या आकृतीमध्ये सरळ सरळ दिसतंय की जो सेंटरला मॉलिक्यूल प्रेझेंट आहे त्याच्या चारही बाजूंनी किंवा सगळ्या बाजूंनी युनिफॉर्मली काय आहे, फोर्स प्रेझेंट आहे. आणि जो सरफेसवरती मॉलिक्यूल आहे त्याला इथे खालच्या बाजूने अशा प्रकारे काय केलेला आहे, फोर्स लावलेला आहे. ओके, ओढून घेतलेला आहे हा मॉलिक्यूल. ओके, तर अशा प्रकारे ते स्ट्रेच मेम्ब्रेन असतं. सो दिस इज द सरफेस टेन्शन phenomenon, and this property is dependent on temperature. When attractive forces are large, surface tension is large. ओके, अट्रॅक्टिव्ह फोर्स जास्त आहे म्हणजे त्याच्यात काय जास्त असणार आहे, टेन्शन जास्त असणार आहे, सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन डिक्रीजेस ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस. सरफेस टेन्शन काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. सरफेस टेन्शन म्हणजेच काय आहे, ते एक प्रकारचं फोर्स आहे. मग आपल्याला माहिती आहे की फोर्सेस काय होतात, जर टेम्परेचर आपण इन्क्रीज केलं, ओके, टेम्परेचर इन्क्रीज केलं तर फोर्स वीक होतात. म्हणजेच सरफेस टेन्शन ही फिनॉमिनॉन टेम्परेचर डिपेंडेंट आहे. आणि जर आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर सरफेस टेन्शन काय व्हायला पाहिजे, डिक्रीज व्हायला पाहिजे. With increase in temperature, kinetic energy of molecule increases. So intermolecular forces of attraction decrease and thereby surface tension decreases. का आपण असं म्हटलं की टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर सरफेस टेन्शन डिक्रीज होतं, तर सरफेस टेन्शन म्हणजेच काय आहे, ते एक फोर्स आहे.
आणि फोर्स काय असतं, टेम्परेचरवर डिपेंड असतं. जर आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर फोर्स काय होतं, कमी होतं. म्हणून सरफेस टेन्शन डिक्रीज होतं जर आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं. Here is a simple definition of surface tension. The force acting per unit length perpendicular to the line drawn on the surface of liquid is called surface tension. इथे बघा, see this diagram. Okay, this is a surface of liquid. Okay, and if you draw here one line, then these are the forces which are perpendicular to this line. ह्या लाईनला हे फोर्स ज्या आतल्या मॉलिक्युल्सने सरफेसवरती असणाऱ्या मॉलिक्युलवरती जे फोर्स एक्झर्ट केलेला आहे ते कसं आहे, परपेंडिक्युलर आहे. ओके, सो दिस इज द डेफिनेशन ऑफ सरफेस टेन्शन. The force acting per unit length perpendicular to the line drawn on the surface of liquid is called surface tension. And the unit for surface tension is, SI unit for surface tension is Newton per meter, and it is denoted by Greek letter gamma. Surface tension ही जी प्रॉपर्टी आहे, फिनॉमिनॉन आहे, ती गॅमा ह्या लेटरने इंडिकेट केलं जातं आणि त्याचं SI युनिट न्यूटन पर मीटर आहे. Okay, last property or property is viscosity. Okay, as noted earlier, liquids have a tendency to flow. तुम्हाला माहिती आहे की लिक्विड्स फ्लो होऊ शकतात. जसं गॅसेस फ्लो होतात तसं लिक्विड सुद्धा फ्लो होतात. Viscosity measures the magnitude of internal friction in a liquid or fluid to flow as measured by the force per unit area resisting uniform flow. Different layers of a liquid flow with different velocity. This called laminar flow. आता बघा, एखादं लिक्विड आहे. ओके, इथे मी ड्रॉ करते. एखादं हे लिक्विड आहे, मी हा लिक्विड सरफेस ड्रॉ केला. एखादं लिक्विड आपण फ्लोट होते समजा ग्राउंडवरती, तर हा जो लेअर असणार आहे, तळाचा जो लेअर असणार आहे समजा, ओके, L1 मी कन्सिडर केला, त्याच्यावरचा असणार आहे L2, त्याच्यानंतर L3. ज्यावेळी एखादं लिक्विड फ्लो होत असतं त्यावेळी या लेयर्समध्ये काय होत असणार आहे, इंटरनल फ्रिक्शन प्रेझेंट असणार आहे. ओके, हे जे इंटरनल फ्रिक्शन आहे किंवा रेझिस्टन्स आहे त्यालाच काय म्हणायचं, व्हिस्कॉसिटी असं म्हणायचं. आणि हा जो फ्लो आहे त्याला लॅमिनार फ्लो असं म्हणायचं. ओके, इथे बघा लेयर प्रेझेंट आहेत आणि त्या लेयर्समध्ये काय होत असणार, ज्यावेळी ते फ्लो होतात त्यावेळी त्यांच्यामध्ये इंटरनल फ्रिक्शन होत असणार. फ्रिक्शन झाल्यावर आपल्याला माहिती आहे की स्पीड कमी होतो, व्हेलॉसिटी कमी होते. ओके, म्हणजे जो तळाचा जो लेयर असणार आहे त्याची व्हेलॉसिटी काय असणार आहे, खूप स्लो असणार आहे, कारण त्याचं तळाला जे काही मटेरियल प्रेझेंट आहे त्याच्याशी जास्त फ्रिक्शन होत असणार आहे. त्याच्यावरचा जो लेयर असणार आहे त्याचं थोडं कमी फ्रिक्शन होईल तळाशी, त्याच्यामुळे त्याचं स्पीड थोडं जास्त असेल जो लास्ट लेयर आहे त्याच्यापेक्षा. अशा प्रकारे प्रत्येक लेअरची व्हेलॉसिटी जी आहे ती कशी असते, डिफरंट असते. डिफरंट लेयर्स ऑफ लिक्विड फ्लो विथ डिफरंट व्हेलॉसिटी. ओके, हिअर the layers of molecules in the immediate contact of the fixed surface remains stationary. आत्ताच सांगितलं मी की जो तळाला असतो तो स्टेशनरी असणार आहे, त्याचा स्पीड जास्त नसणार आहे. The subsequent layers slip over one another. Strong intermolecular forces obstruct the layers from slipping over one another, resulting in a friction between the layers. एकमेकांवर ते काय होत असणार आहे, लेयर्स फ्लो होत असणार आहेत, त्यांचं फ्रिक्शन होत असणार आहे. Viscosity is the force of friction between the successive layers of a flowing liquid. It is also the resistance to the flow of a liquid. Viscosity म्हणजे रेझिस्टन्स आहे, लिक्विडच्या फ्लोला जो रेझिस्टंट होतो त्याला काय म्हणायचं, विस्कॉसिटी असं म्हणायचं. When a liquid flows through a tube, the central layer has the highest velocity, whereas the layer along the inner wall in the tube remains stationary. This is a result of the viscosity of a liquid. Hence, a velocity gradient exists across the cross section of the pipe or tube. See this diagram. Okay, हे एक पाईपचं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन दाखवलेलं आहे. पाईप आहे एखादं समजा, तर इथे जे लिक्विडचे लेयर्स प्रेझेंट असणार आहेत त्यांचं काय होणार आहे, फ्रिक्शन होणार आहे त्या ट्यूब बरोबर.
ओके, लास्टला जे इथे लेयर्स प्रेझेंट असणार आहेत त्यांचं फ्रिक्शन होणार आहे, त्यामुळे त्यांचा स्पीड जो असणार आहे तो कमी असणार आहे, किंवा ते कॉन्स्टंट राहणार आहेत. त्याच्यानंतरचा जो लेअर असेल तो याच्यापेक्षा, या पहिल्या लेअरपेक्षा याचा स्पीड थोडा वाढेल, त्याच्यानंतर थोडा वाढेल, आणि जो एकदम सेंटरला जो असणार आहे त्याचा स्पीड हाय असणार आहे. ओके, कारण त्याचं जास्त फ्रिक्शन होत नाही आहे. तर अशा प्रकारे सेंटरला स्पीड जास्त असतो अँड वॉलच्या जवळ काय असतो, पाईपच्या वॉलच्या जवळ स्पीड कमी असतो. ओके, जास्त फ्रिक्शन असतं. दिस इज अ डायग्राम ऑफ लॅमिनार फ्लो ऑफ लिक्विड थ्रू अ ट्यूब ऑर पाईप. Then viscosity is a property and it is inversely proportional to the temperature. Means if you increase the temperature, viscosity will decrease, or you decrease the temperature, viscosity will increase. Viscosity also depends on molecular size and shape. Longer molecules have more viscosity and spherical molecules offer the least resistance to flow and therefore are less viscous. Greater the viscosity, slower is the liquid flow. जर viscosity जास्त असेल तर लिक्विडचा फ्लो जो आहे तो कसा असणार आहे, स्लो असणार आहे. ओके, देन युनिट ऑफ viscosity. Viscosity is expressed in terms of coefficient of viscosity, eta. Okay, it is denoted by eta. It is defined as the degree to which a fluid resists flow under an applied force measured by the tangential frictional force per unit area per unit velocity gradient when the flow is laminar. अशा प्रकारे डेफिनेशन दिलेली आहे कोइफिशियंट ऑफ विस्कॉसिटीची, अँड इट्स युनिट इज न्यूटन सेकंड पर मीटर, आणि CGS युनिट आहे पॉईंट्स. 1 पॉईंटचं ग्रॅम पर सेंटीमीटर पर सेकंड बरोबर रिलेशनसुद्धा इथे दिलेलं आहे. ओके, आय होप you understand all these terms, this vapor pressure, surface tension and viscosity.